शिंक आली तर लोकांना सॉरी नाही तर देवाला थँक्स म्हणा. होय, न सांगता येणारी, न थांबवता येणारी शिंक, ही शिंक आरोग्यात फारच उपयुक्त आहे असे आयुर्वेदात सांगितले आहे. शिंकेमुळे हृदयाकडून मेंदूकडे व पोटाकडे अचानक जोराचा दाब दिला जातो व या दाबामुळे सर्वांगातील रक्तदाब जोराने झटका देऊन ढकलला जातो. याचा चांगला परिणाम रक्तप्रवाहावर होऊन रक्तवाहिन्या चांगल्या प्रकारे कार्यान्वित होतात व डोके हलके होते. पूर्वी लोक शिंका येण्यासाठी नाकात तपकीर ओढून कृत्रिम प्रकारे शिंका आणत होते व डोके हलके करत होते. आता शिंक येणे चुकीचे समजून लोक सॉरी म्हणतात, पण ती नैसर्गिक क्रिया आहे. दैनंदिन जीवनात हृदयविकाराचे प्रमाण पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये कमी आहे. कारण स्त्रिया स्वयंपाक करते वेळी किंवा घराची साफसफाई करते वेळी शिंकण्याचे कार्य सतत करत असतात. मात्र ज्या स्त्रियांचे शिंकण्याचे प्रमाण कमी आहे त्यांची तब्येत अकारण स्थूल होते. शिंकेमुळे पोटावर प्रचंड दाब येतो व पोटाचे स्नायू आकुंचित केले जातात व त्यामुळे कपालभातीचा योग पूर्ण होतो. नित्यनियमाने सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना या 2 वेळेस शिंक येण्यासाठी उपाय केले तर शरीर सतत निरोगी तर राहतेच, शिवाय पोटाचे व डोक्याचे दुखणे कायमचे बंद होते. कृत्रिम शिंका येण्यासाठी नाकात स्वच्छ धागा फिरवला तर शिंका सहज येतात. यासाठी तपकीर वापरण्याची गरज नाही. शिंकेमुळे नाक व घसा सतत स्वच्छ राहतो, तसेच मनातील ताणतणाव कमी होतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हृदयविकार होऊ नये यावर देखील हा रामबाण उपाय आहे. नैसर्गिक उपचार पद्धतीमध्ये ही क्रिया दिलेली आहे. अभ्यास करताना झोप येत असेल तरीही शिंका काढल्यास पुढील 2 तास डोके तरतरीत राहते व झोप येणे थांबते. शिंकामुळे चेहरा थोडासा लालसर होतो व डोळ्यात पाणी येते, हे सुद्धा आरोग्यवर्धक आहे. चेहरा उजळतो व डोळे स्वच्छ होतात. शिंकेमुळे डोक्यातील विचारचक्र खंडित होते व पुन्हा नवीन विचारचक्र सुरू होऊन मेंदूला नवचैतन्य निर्माण होते. सतत सर्दी होत असेल तर ती शिंकांमुळे, काही काळाने अशी सततची सर्दी थांबते. अशा अनेक उपयुक्त बाबींशी शिंकांचा संबंध आहे. अचानक येणारी व थांबवता न येणारी शिंक ही सजीवास ईश्वर देणगीच आहे. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिलेस. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत होऊ देत. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे. या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी आपली आपणच घेतली पाहिजे.